मित्रांनो काय मग कसा काय बरा मा तर आज असा 19 फेब्रुवारी आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असा तर त्या निमित्ताने आपण इलवते म्हणजे मालवणमध्ये तर मालवणमध्ये तुमका माहिती असतात की सगळ्यात मोठो असो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असा आणि सगळ्यात उंच असो तर त्या ठिकाणी आपण इलव तर तुम्ही पाठी बघू शकतात की तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तो असा तर आम्ही आतमध्ये जातलो आणि त्यानंतर आता जी पूजा असा त्या ठिकाणी तर ती चालू असा तर त्या ठिकाणी आपण जातलो तर माझ्याबरोबर राजाराम आणि आम्ही दोघंजण इलो तर आम्ही जाऊया आता आतमध्ये आणि बघूया कशा प्रकारे तो पुतळा असा तो केलेला होता चला मित्रांनो हे बघा हैसून राजकोटचा जो प्रवेश आहे तो असा आणि हय भव्य अशी मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असा मालवणमधील आणि त्याच्या समोर हे बघा त्या ठिकाणी किल्लो असा हे बघा सिंधुदुर्ग किल्लो आहे तो पूर्ण हय दिसतोय बघा आणि हैसून जी असा ते बघ चिऱ्याचं बांधकाम असा आणि हैसून जी असा ती एंट्री आहे राजकोटची आणि कशा प्रकारे रांगोळी यांनी काढलेली आहे बघू शकतात हा मित्रांनो हे महापुरुषचं मंदिर असं आहे बघा त्या ठिकाणी आतमध्ये पूजा चालू असा बघू शकतात तुम्ही आतमध्ये बघा त्याला आतमध्ये बाहेर तर ह्या ठिकाणी पूजा चालू असा बघू शकतात आणि ह्या ठिकाणी आम्ही पाया पडतलो आहोत तू पुढे जातो हे ठिकाणी दत्ता सामान पण दिलेले आहेत बघू शकतात हे बघा दत्ता सामान दिलेले आहेत आताच नुकते दिलेले आहेत उपस्थित झालेले आहेत हे बघा हे पण जेवणाची काय काय तयारी केलेली आहे आणि आम्ही आता हे बघा पुतळ्याकडे येलो छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि थैसून आम्ही आतमध्ये जातलो थंय पाया बिया पडतलो आणि बघा तर हा मित्रांनो ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवमुद्रा ती बघा हे लिहिलेली आहे शकतात हैसून पूर्ण जो छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे तो दिसत आहे हैसून प्रॉपर दिसा शकता तुमका आणि ह्यो स्टॅच्यू आहे आणि त्याच्याच बरोबर तुमका दाखवते हे बघा समोरच आपला किल्लो आता सिंधुदुर्ग किल्लो चालत येताना मग येतो गेटवरच काम मित्रांनो आम्ही आता आतमध्ये गेलो तर ती मूर्ती असा त्या ठिकाणी पुतळा असा त्या ठिकाणी पण गेलो थंय पाया बिया पडलो आणि आम्ही आता बाहेर येलो
आणि आतमध्ये आता सत्यनारायणाची पूजा चालू असा. तर आम्ही आता बघूया घराक जातलो, थोडा उशीर थांबतलो आणि घराक जातलो. तर हां मित्रांनो, आम्ही मस्तपैकी पाया बिया पडलो आणि आम्ही आता दुसऱ्या साईडीक आहे बघा, म्हणजे मूर्ती जी असा त्याच्या म्हणजे जो पुतळा त्याच्या समोरच्या साईडीक गेलो आणि त्या ठिकाणी दगड बिगड पण असतात. तर मस्त आता त्या ठिकाणी आम्ही फोटो बिटो काढलो, तर मस्त वाटतं. आणि थंय बसला आणि जर बघलास ना तुम्ही जो मूर्ती आता ती किंवा जो पुतळा असा छत्रपती शिवाजी महाराजांचो तो बघलास ना तुमका इतकं प्रसन्न वाटतं आणि एकदम भारी वाटतं की त्यांनी जा काय आपल्यासाठी केल्याने जा आपल्या स्वराज्यासाठी केल्याने तर असा पूर्ण आठवता तुमका. आणि एवढं मोठं पुतळं बघल्यावर तुम्ही जवळ गेलात ना तर असा बघित राहान किंवा मन एकदम भरल्यासारखं वाटतं. जसा की आपण एकदम भारीच वाटतं, म्हणजे तुमका सांगू शकत नाही. तर तुम्ही कधी जर मालवणात गेलास तर नक्की भेट द्यावा. हे बघा केवढं मोठं, तर खूप मोठं असा, त्याच्यामुळे एकदम भव्य असा, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतं. तर तुम्ही कधी येलास तर नक्की भेट द्या मालवणला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे यावा. परत राजकोटला, म्हणजे त्या ठिकाणी राजकोटला नक्की भेट द्या. आणि खूप सारखे फिरण्यासारखी जागा असतात, थंय फिरा आणि नक्की मालवणला यावा ही तुमका विनंती असा. तर माझ्याबरोबर हे बघा राजारामा, तर आम्ही दोघा जण येलो, तो आणि मी येलो. तर आता आम्ही जातलो घरात थोड्या वेळानं. तर मित्रांनो बघू शकता हे बघा सगळ्या टेम्पोवाल्यांनी रॅली काढल्यानी आहे. बघा सगळ्यांच्या समोर झेंडे लावण्यात हे बघा. सगळे बोलेरो पिकअप होत. तर मित्रांनो आम्ही दुपारी इलो घराकडे, तर खूप मस्त वाटला जाऊन. म्हणजे आम्ही थंय खूप वेळा जातो जास्त करून. तर जो काय स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलेलं तो खूप मस्त आणि जवळपास तो एवढं मोठं खयच नाही असं म्हटलं जातं. आणि त्याची जी उद्घाटन तर स्वतः प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी त्यांनी केलेला. तर खूप असं भव्य दिव्य असं मोठं असा. तर त्या ठिकाणी आणि समोरच तुम्ही बघला असेल की समोरच त्याचा सिंधुदुर्ग किल्लो असा आणि त्याच्या थंयच म्हणजे थैसूनच पूर्ण दिसता तो. तर खूप मस्त वाटला. तर ह्यो एक दिवस असता तो एकदम चांगला असता. म्हणजे बाकीच्या वेळी म्हणजे आपल्या स्मरणात असा कसं आहे छत्रपती शिवाजी महाराज, पण जो त्यांची आठवण किंवा तो दाखवण्याचा जो आपल्या स्मरणातच हे दाखवण्याची ही संधी असतात ते ह्यो दिवस. म्हणजे दररोज असा कसं आहे, पण एक दिवस असतात ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जातात. तर माका असा म्हणायचा की आपण ज्या ठिकाणी साजरी बिजरी करतो त्या ठिकाणी नक्की करायची, ज्या ठिकाणी त्यांचा श्रद्धास्थान असा, ज्या ठिकाणी काय ठिकाणं असतात त्या ठिकाणी स्मारक असतात त्यांचे, तर त्या ठिकाणी नक्की साजरी अशी मोठ्या उत्साहात करायची. कारण एकच दिवस असता, कारण जास्त कोणत्या असा म्हणजे बोला नाही, पण जास्त असं कोणत्या लक्षात राहत नाही. म्हणजे तितक्या दिवसापुरती तसं असता तो सण असो असा म्हटलं जाता. तर बाकी स्मरणात असतातच, तरी पण त्या दिवशी किमान त्या दिवशी तरी मोठ्या उत्साहात हे साजरा करतो असता. तर तो नक्की करायचो आपण. आणि त्यांनी जा आपल्यासाठी केलेला किंवा आपल्या स्वराज्यासाठी जा काय केलेला तर नक्की आपण लक्षात ठेवून सगळे जे गोष्टी असतात ते करायचे. तर खूप भारी वाटतात थंय गेल्यात. आणि तुम्ही पण नक्की जर कधी इलास तर नक्की थंय भेट द्यावा. तर तुम्ही एवढ्याच माका सांगत होता. आणि तुम्ही जितकं वेळ गाव तितकं काढा आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे स्मारक असतात किंवा गड असतात त्या ठिकाणी नक्की भेट द्यावा. तुमका खूप भारी वाटतात. त्यांचे जे काही धार्मिक किंवा त्यांनी आपल्यासाठी केलेला, मग ह्या डोक्यात ठेवून आपली जी काही संस्कृती आहे, आपली जी काही धर्म असा तो नक्की जपा तुम्ही. आणि ह्या जनरेशनचं असा की म्हणजे जे काही असतात कार्यक्रम असतात ते थोडेफार म्हणजे असे म्हणजे जे मनापासून करतात त्यांच्यासाठी खूप थँक्यू. पण काही असतात जे फक्त दिखाव्यासाठी असतात. तर दिखाव्यासाठी नसताना ते खरोखर एका आनंदात एका उत्साहात असे जे असतात काय साजरे करूचे असतात जे आपण करू होय.
असं असतं. तर आपल्या मनात असं येऊ काय की आपण काहीतरी करू काय, त्यांनी आपल्यासाठी इतकं केलं नाही तर आपण त्यांच्यासाठी काही नाही काहीतरी करू काय. तर ह्या नक्की लक्षात ठेवा तुम्ही. आणि एवढंच व्हिडिओ होतो. तर माझ्याकडनं काही चुकीचा बाहेर पडला असेल तर नक्की माफ करा. आणि आता भेटूया आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला.